विद्यार्थी मित्रांनो, आपण महासागर तळरचना हे 6वं प्रकरण पाहिलेलं आहे. त्यामध्ये महासागराच्या तळामध्ये असणारे भूआकार, त्याचप्रमाणे आपण महासागर जे आहेत या महासागरांमध्ये असणारी साधन संपत्ती, जैविक अजैविक, आणि महासागर जे आहेत या महासागराची असणारी मालकी, कोणते महासागर कोणाच्या मालकीचे आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. यानंतर आपल्याला पुढचं प्रकरण पाहायचं आहे, 7वं प्रकरण, हिंदी महासागर तळरचना आणि सामरिक महत्त्व. म्हणजे हिंदी महासागराची तळरचना आणि या महासागराचे असणारे सामरिक महत्त्व, म्हणजे विशेष करून किंवा अनन्यसाधारण किंवा सुरक्षेच्या व संरक्षणाच्या दृष्टीने असणारं महासागराचं, हिंदी महासागराचं महत्त्व आपल्याला या प्रकरणामध्ये पाहायचं आहे. तर या प्रकरणाची किंवा या महासागराची माहिती पाहण्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला हिंदी महासागराचा नकाशा दिलेला आहे आणि त्यामध्ये नकाशाशी मैत्री असं भाग म्हटलं आहे. आणि त्यामध्ये सुरुवातीला म्हटलं आहे, आकृती 7.1 मध्ये दिलेला नकाशा पहा आणि पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे हिंदी महासागराचा आपल्याला नकाशा दिलेला आहे आणि त्याच्यावरून एकूण 5 प्रश्न जे आहेत ते विचारलेले आहेत. त्या 5 प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहेत. तर नकाशा पाहिल्यानंतर या प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहेत. नकाशा पाहायचा आहे. तर पहिला प्रश्न विचारलेला आहे, वरील आकृती 7.1 काय दर्शवते? तर ही जी आकृती दाखवलेली आहे तर त्याच्याच वरती आकृती 7.1 हिंदी महासागर तळरचना असं म्हटलं आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर याच ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. ही आकृती हिंदी महासागराच्या तळरचनेची माहिती जी आहे किंवा हिंदी महासागराची तळरचना आपल्याला दर्शविते किंवा दाखविते. नंतर दुसरा प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या खंड आणि उपखंडाचे भाग आकृतीमध्ये दिसतात? तर यामध्ये जर आपण बघितलं तर आशिया खंड आणि ऑस्ट्रेलिया खंडाचे व त्याच्या उपखंडाचे भाग जे आहेत ते भाग या आकृतीमध्ये दाखवलेले आहेत किंवा या आकृतीमध्ये आपल्याला दिसतात. नंतर तिसरा प्रश्न आहे, या खंडादरम्यान काय आहे? तर हे जे खंड आहेत या खंडाच्या दरम्यान जर आपण बघितलं तर या खंडाच्या दरम्यान हिंदी महासागर असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच या खंडाच्या दरम्यान हिंदी महासागर आहे. नंतर छावस पठार, सुंदागर्ता, मध्यवर्ती पर्वतरांग हे कशाचे भाग आहेत? तर हे जर आपण नकाशामध्ये बघितलं तर छावस पठार, सुंदागर्ता, मध्यवर्ती पर्वतरांगा हे हिंदी महासागरातील तळरचनेची वेगवेगळी भूरूपं जी आहे ती भूरूपं असलेली आपल्याला दिसून येतात किंवा हिंदी महासागर तळरचनेची ही सर्व भूरूपे आहेत. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, वरील आकृतीचा अभ्यास करता कोणता निष्कर्ष काढता येईल? तर वरील आकृती जर आपण बघितली तर ही आकृती हिंदी महासागराच्या तळरचनेची आहे आणि तळरचना जी आहे ही हिंदी महासागराची विविध अंगे असलेली आपल्याला दिसून येते. या तळरचनेमध्ये समुद्रगोड जमीन, जलमग्न पर्वतरांगा, वेगवेगळी पठारं, जलमग्न पठारं, सागरी बेटे आणि खोल अशा सागरी गर्ता ज्या आहेत त्या गर्ता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अशी ही पहिली आकृती हिंदी महासागर तळाची आणि त्यामध्ये असणारे वेगवेगळे असे भूआकार जे आहेत ते भूआकार या आकृतीमध्ये आपल्याला दाखवलेले दिसून येतात. तर यानंतर हिंदी महासागराविषयी जर आपण बघितले तर हिंदी महासागर जर आहे हा क्षेत्रानुसार पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर आणि त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा हा महासागर असलेला दिसून येतो. म्हणजे आपण जर बघितलं तर जगामध्ये असणारे जे प्रमुख महासागर आहेत त्यामध्ये पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर आणि आर्टिक महासागरांचा समावेश होतो. यापैकी पॅसिफिक महासागर जो आहे जगातला सर्वात मोठा महासागर आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा महासागर हा अटलांटिक महासागर आहे आणि त्याच्यानंतर हा
हिंदी महासागर तिसऱ्या क्रमांकाचा महासागर असलेला आपल्याला दिसून येतो. या महासागराचं नाव जे आहे ते नाव हिंदुस्थान किंवा भारत, ज्याला आपण इंडिया म्हणतो, या देशावरून हे नाव पडलेलं आहे. एकूण महासागरीय क्षेत्राच्या 20% भाग हा हिंदी महासागराने व्यापलेला आहे. हिंदी महासागराचा बराच मोठा भाग जो आहे तो दक्षिण गोलार्धामध्ये आहे आणि कमी भाग जो आहे तो उत्तर गोलार्धामध्ये आहे. हा महासागर पश्चिमेस आफ्रिका, उत्तरेस व पूर्वेस आशिया, त्याचप्रमाणे पूर्वेस ऑस्ट्रेलिया आणि दक्षिणेस दक्षिण महासागर या सर्वांच्या दरम्यान विस्तारलेला आहे. विविध महासागरांचा विस्तार आकृती 7.2 मध्ये आपल्याला दाखवलेलाच आहे. पॅसिफिक आणि अटलांटिक महासागरासारखा हिंदी महासागर उत्तरेस आर्क्टिक महासागरामध्ये विस्तारलेला नाही. कारण का, तर या महासागराच्या उत्तरेस आशिया खंड आहे. हिंदी महासागर उत्तरेकडे बंदिस्त आहे आणि त्याच्यामुळं या महासागराचा उत्तरेकडचा भाग आर्क्टिक महासागराशी जोडलेला नाही. त्याचप्रमाणे हिंदी महासागर आणि त्याच्या सभोवतालच्या खंडाच्या या वैशिष्ट्यपूर्ण रचनेचा भारतीय उपखंडावरील मान्सून हवामान विकसित होण्यावर मोठा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे आपल्याकडे मान्सून हवामान आहे किंवा नैऋत्य मोसमी वारे जे आहे ते विशिष्ट कालावधीमध्ये आपल्याला वाहतात. याचं कारण म्हणजे की आपल्याला किंवा भारतीय उपखंडाच्या दक्षिणेकडे जर आपण बघितलं तर हिंदी महासागराचं स्थान जे आहे ते लाभलेलं आहे. यानंतर या ठिकाणी प्रमुख महासागर आणि त्या महासागराचं क्षेत्र चौरस किलोमीटरमध्ये दाखवलेलं आहे. एक चार्ट किंवा तक्ता जो आहे तो दिलेला आहे. पहिला महासागर आहे पॅसिफिक. हा जगातला सर्वात मोठा महासागर आहे आणि या महासागराचं क्षेत्र 16,40,40,977 चौरस किलोमीटर एवढं आहे. अटलांटिक महासागराचं क्षेत्र 8,65,57,402 चौरस किलोमीटर एवढं आहे. तर आपल्या हिंदी महासागराचं क्षेत्र 7,34,26,163 चौरस किलोमीटर आहे. नंतर दक्षिण महासागराचं क्षेत्र जे आहे ते 2,03,27,000 एवढा आहे. आणि शेवटचा जो आर्क्टिक महासागर आहे, उत्तर ध्रुवालगत असणारा, या आर्क्टिक महासागराचं क्षेत्र 1,32,24,479 चौरस किलोमीटर एवढं असलेलं आपल्याला दिसून येतं. तर यानंतर आपण जो हिंदी महासागर पाहतोय, या हिंदी महासागराची तळरचना आपल्याला पाहायची आहे. हिंदी महासागराची तळरचना जर आपण बघितली तर ती गुंतागुंतीची असलेली आपल्याला दिसून येते. खंडांत उतार, मध्यसागरीय जलमग्न पर्वत, महासागरीय खोरे, सागरी गर्ता, सागरी बेटे इत्यादी भूरूप या हिंदी महासागरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या भूरूपांची निर्मिती भूविवर्तनिकी, ज्वालामुखीय किंवा अनच्छादन प्रक्रिया झाल्या त्यामुळे झालेली आहे. या प्रक्रिया जशा खंडीय भागात कार्यरत असतात तशाच त्या महासागरामध्ये देखील कार्यरत असतात. हिंदी महासागराची सरासरी खोली 4,000 मीटर एवढी आहे. यात काही सीमावर्ती समुद्र देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता हा जो हिंदी महासागर आहे, या हिंदी महासागरातील असणारी आपल्याला भूरूप म्हणजे जी सागर तळरचना आहे आणि या सागर तळावर असणारी वेगवेगळे आपल्याला भूरूप पाहायचे आहेत. त्यामध्ये पहिलं भूरूप आहे आणि ते म्हणजे समुद्रबुड जमीन. तर समुद्रबुड जमीन हा जर बघितला तर भूखंड मंचाचाच भाग असलेला आपल्याला दिसून येतो आणि तो महासागरात जलमग्न असतो, म्हणजे पाण्याखाली बुडालेला आहे. समुद्रबुड जमीन जर बघितली तर साधारणपणे वेगवेगळे आखाते, समुद्र, उपसागर आणि सामुद्रधुनी यांनी व्यापलेली असते. हिंदी महासागराच्या समुद्रबुड जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विविधता आढळते. भारताच्या किनारी भागात समुद्रबुड जमीन बरीच विस्तीर्ण आहे. आफ्रिका आणि मादागास्करच्या
पूर्व किनाऱ्यावर मात्र ही समुद्रगुढ जमीन जर बघितली तर अरुंद आहे. ती इंडोनेशियाच्या किनारी भागात खूपच अरुंद म्हणजे 160 किलोमीटर आहे. तर भारताच्या पश्चिम किनाऱ्यालगत समुद्रगुढ जमीन रुंद असून पूर्व किनाऱ्यावरती अरुंद आहे. समुद्रगुढ जमिनीवर भौमिक अपक्षरणामुळे कारकांनी वाहून आणलेल्या अवसादांचं अनाच्छादन तयार होत असतं. हजारो वर्षे वाहून आणलेले जे पदार्थ आहेत त्या पदार्थांचं संचयन होत राहिल्यामुळे त्या ठिकाणी स्तरित खडक जे आहेत ते खडक तयार झालेले आहेत. यातील काही स्तरित खडकांचे अवसाद हे जीवाश्म इंधनाचे संभाव्य स्रोत आहेत आणि याच्यावरूनच आधारित थोडे आठवूया असं म्हटलंय. आणि जीवाश्म इंधन म्हणजे कोणती, तर वाहून आणलेले जे जैविक अजैविक पदार्थ आहेत, वनस्पती प्राणी यांचे अवशेष सागर तळामध्ये तळावरती एकावर एक थरांच्या स्वरूपात साचतात. त्यांचे थर तयार होतात आणि कालांतराने त्यापासून खडकाची निर्मिती होते. अशा खडकांना स्तरित खडक असं म्हटलं जातं. आणि या अंतर्गत प्रक्रिया ज्या आहेत त्या प्रक्रिया होतात आणि त्यापासून जीवाश्म इंधनं निर्माण होतात. ही जीवाश्म इंधनं कोणती आहेत, तर त्यामध्ये दगडी कोळसा आहे, खनिज तेल आणि नैसर्गिक वायू या जीवाश्म इंधनांचा समावेश झालेला आपल्याला दिसून येतो. यानंतर दुसरा भूआकार आहे तो म्हणजे महासागरीय रांगा. तर सागर तळावर जर बघितलं तर पर्वत रांगा ज्या आहेत या सागर तळाच्या विस्तीर्ण खोलगट भागाचे विलगीकरण करणाऱ्या जलमग्न पर्वतरांगा असतात. हिंदी महासागरात मध्य महासागरीय रांग असून ती मध्य हिंदी महासागरीय रांग म्हणून ओळखली जाते. या रांगेची सुरुवात सोमाली द्वीपकल्पाच्या जवळ गल्फ ऑफ एडनमधून होते. दक्षिणेकडे मादागास्कर बेटाच्या पूर्वेस ही पर्वतरांग 2 शाखेमध्ये विभागली जाते. त्यातील एक शाखा नैऋत्य दिशेला प्रिन्स एडवर्ड बेटापर्यंत पसरलेली आहे. ही शाखा नैऋत्य हिंदी जलमग्न रांग या नावाने ओळखली जाते. तर दुसरी शाखा आग्नेय दिशेकडे ॲम्स्टरडॅम व सेंट पॉल बेटापर्यंत पसरलेली आहे. ही मध्य हिंदी महासागरीय रांग अनेक समांतर रांगांनी बनलेली आहे. ही रांग एकसंध नसून ती अनेक ठिकाणी विभंगामुळे खंडित झालेली आहे. याचं उदाहरण जर आपण बघितलं तर ओवेन विभंग, ॲम्स्टरडॅम विभंग या विभंगामुळे ही रांग विभागलेली आपल्याला दिसून येते. याशिवाय हिंदी महासागराच्या दक्षिण भागात केर्गुएलन पठार, मादागास्करच्या दक्षिणेस मादागास्कर पठार व आफ्रिकेच्या दक्षिणेस अगुल्लास पठार असे पठारी भाग जे आहे ते पठारी भाग असलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर हिंदी महासागरात भारताच्या पश्चिमेकडे छागोस हे पठार आहे. तर मध्य हिंदी महासागरीय रांगेपर्यंत ते पसरलेले आहे. या पठारावर अनेक लहान मोठ्या बेटांचे समूह दिसून येतात आणि ते समूह म्हणजे लक्षद्वीप, मालदीव, दिएगो गार्शिया हे द्वीपसमूह असलेले आपल्याला दिसून येतात. पूर्व हिंदी महासागरात जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरात उत्तर दक्षिण दिशेस विस्तारलेल्या पर्वतरांगेला 90 पूर्व रांग असं संबोधलं जातं. ही रांग अंदमान बेटाच्या पश्चिमेकडून सुरुवात होते आणि दक्षिणेला ॲम्स्टरडॅम व सेंट पॉल बेटाच्या पूर्वेला ते संपते. याच्यावरच आधारित 90 पूर्व रांग या रांगेस नाव का दिलं असावं असा एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर हे नाव का दिलेलं आहे, तर ही जी रांग आहे ही रांग 90 अंश पूर्व रेखावृत्तावर उत्तर दक्षिण किंवा दक्षिण उत्तर अशी पसरलेली आहे आणि म्हणून या रांगेला 90 पूर्व रांग असं म्हटलं जातं. अशा प्रकारे मध्य सागरीय रांगा ज्या आहेत या हिंदी महासागरामध्ये आढळत असलेल्या आपल्याला दिसून येतात. यानंतर तिसरा भूआकार आहे तो म्हणजे हिंदी महासागरातील बेटं. या भागात जर आपण बघितलं तर मुख्यतः खोल समुद्रातील बेटांचाच भाग जो आहे तो भाग आपल्याला पाहायचा आहे.
किनारी बेटांचा या ठिकाणी फारसा उल्लेख केलेला नाही. ऑस्ट्रेलिया, मादागास्कर आणि श्रीलंका या मोठ्या बेटांशिवाय हिंदी महासागरामध्ये अनेक लहान अशी मोठे व 4 द्वीप समूह आपल्याला दिसून येतात आणि ही बेटं पुढे वेगवेगळ्या गटामध्ये विभागलेली आहेत. पहिला गट आहे तो म्हणजे अरबी समुद्रातील बेटे, दुसरा आहे बंगालच्या उपसागरातील बेटे, तिसरा आहे ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्यालगतची बेटे आणि चौथा आहे अंटार्क्टिका खंडाजवळील बेटे. या सर्व बेटांची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. तर पहिला आहे अरबी समुद्रातील बेटे. ही बेटं जर आपण बघितली तर 2 उपविभागामध्ये पुन्हा विभागलेली आहेत. आफ्रिकेच्या किनाऱ्याजवळील बेटे व मध्य पर्वत रांगेनजीकची म्हणजे लक्षद्वीप छागोस रांगेतील बेटे. आता आफ्रिका खंडाच्या किनाऱ्यालगतच्या बेटामध्ये जर आपण बघितलं तर मादागास्कर हे यातलं सर्वात मोठं बेट आहे. त्याचं क्षेत्र 5.9 लाख चौरस किलोमीटर एवढं आहे. बहुतांशी भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते भूतकाळामध्ये मादागास्कर बेट हे आफ्रिका खंडाचाच भाग होता. मादागास्कर बेट हे 2 वेळा मुख्य भूमीपासून अलग झालेलं आहे. प्रथम आफ्रिका खंडापासून अलग होऊन ते इंडो ऑस्ट्रेलिया भूपटाचाच भाग बनलं व नंतरच्या काळात ते इंडो ऑस्ट्रेलिया भूपटापासूनही विलग झालं. ते एक संवेदनशील भूकंपप्रवण क्षेत्र आहे. मादागास्कर आणि आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यादरम्यान अनेक बेटं जी आहेत ती बेटं आहेत. त्यातील दखल घेण्याजोगी बेटं म्हणजे कामेरो बेटे, बेसास दी इंडिया आणि युरोपा बेटे यांचा समावेश होतो. मादागास्कर बेटांच्या पूर्वेस रियुनियन, मॉरिशस व सेसेल्स अशी काही बेटं आहेत. उत्तरेस आफ्रिका शृंगाच्या शेजारी असलेले सोकोत्रा हे बेट देखील प्रसिद्ध आहे या ठिकाणचं. ही सर्व बेटं मध्य हिंदी महासागरीय रांगेच्या पश्चिमेस आहेत. लक्षद्वीप छागोस पठाराशी संलग्न असलेली बेटं म्हणजे लक्षद्वीप, मालदीव आणि छागोस बेटं. यापैकी बहुतेक बेटं प्रवाळ संचयनातून तयार झालेल्या कंकणा द्वीपाच्या स्वरूपात आढळणारे हे द्वीप समूह आहेत. या व्यतिरिक्त पाकिस्तानच्या किनारी भागात बुंदेल आणि इराणच्या पर्शियाच्या आखातात किश, हेंडोरावी, लावान, सिरी अशी काही बेटं आढळून येतात. सिंध आणि बलुचिस्तानच्या किनाऱ्याजवळ देखील काही बेटं आहेत. त्याचप्रमाणे इराणच्या पर्शियाच्या आखाती भागात देखील काही बेटं असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे हिंदी महासागरातील बेटापैकी अरबी समुद्रातील जी बेटं आहेत या बेटांमध्ये या सर्व बेटांचा समावेश होतो. नंतर दुसरा गट आहे तो म्हणजे बंगालच्या उपसागरातील बेटे. या गटातील सर्वात मोठं बेट जे आहे ते म्हणजे श्रीलंका बेट आहे. 90 पूर्व पर्वतरांगेच्या पूर्वेकडील अंदमान निकोबार बेटांचा देखील या ठिकाणी समावेश आहे, समूह आहे. त्याच्या दक्षिणेकडे इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटाच्या पश्चिमेकडे बेटांची एक साखळी असलेली आपल्याला दिसून येते. निकोबार समूहातील काही प्रवाळ कंकण द्वीपे देखील जर आपण पाहिली तर अंदमानपासून सुमात्राच्या किनाऱ्या बेटापैकी बहुतेक बेटे ही ज्वालामुखीय बेटं आहेत. ही सर्व बेटे भूपट्ट सीमेशी निगडीत आहेत. ही बेटे जलमग्न पर्वतरांगेचे समुद्रसपाटीच्या वर आलेले भाग असलेले आपल्याला दिसून येतात. अशी बंगालच्या उपसागरामध्ये काही बेटे आढळतात. नंतर ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्याजवळील काही बेटे आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर पश्चिम किनाऱ्यावर फारच कमी बेटं आहेत. त्यापैकी अशमोर, क्रिसमस व कोकोस ही महत्त्वाची बेटे आपल्याला असलेली दिसून येतात. नंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे महासागरीय खोरी. सागर तळावरील खोलवट असलेल्या सपाट भागास महासागरी खोरे असं म्हटले जाते. जागतिक स्तरावरती जर आपण बघितलं तर जागतिक स्तरावरती सर्वच महासागरांचा महासागरीय खोरे असा उल्लेख केला जातो. प्रत्येक महासागरात अनेक लहान मोठी खोरे असतात.
खंडीय भागातून आणलेल्या व सागरीय भागात निर्माण झालेल्या अवसादांच्या संचयनासाठी ही खोरी अखेरची स्थाने म्हणून असतात. हिंदी महासागरामध्ये जर बघितलं तर 10 प्रमुख खोरी असलेले आपल्याला दिसून येतात. याच्यावर आधारित लगेच करून पहा असं आपल्याला म्हटलंय. आणि काय म्हटलंय, हिंदी महासागरातील काही खोऱ्यांची नावे खालील यादीत आहेत. त्यांचे स्थान, विभाजक व त्यांना येऊन मिळणाऱ्या नद्या, त्या संदर्भात एक टीप लिहा. तुमच्या आकलनानुसार या महासागरी खोऱ्यांचा त्यांच्या आकारानुसार क्रम लावा. यासाठी आकृती 7.1 ची मदत घ्या. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी 9 खोरे दिलेली आहेत. ओमान खोरे, अरेबियन खोरे, सोमाली खोरे, मॉरिशस खोरे, मस्कारेन खोरे, अगुल्लास नाताळ खोरे, पश्चिमी ऑस्ट्रेलियाचे खोरे, मध्य हिंदी खोरे आणि गंगा खोरे अशी खोरे आहेत. यांच्या आकारानुसार आपल्याला क्रम लावायला सांगितलेला आहे. आणि या नंतर शेवटचा भाग जो आहे तो म्हणजे महासागर तळरचनेला सागरी खळगे आणि गर्ता. आता हिंदी महासागरामध्ये जर बघितलं तर महासागरी खळगे आणि गर्ता ज्या आहेत या इतर महासागराच्या तुलनेत म्हणजे पॅसिफिक आणि अटलांटिक महासागराच्या तुलनेमध्ये कमी प्रमाणात आहेत. हिंदी महासागरातील बहुतांश गर्ता ज्या आहेत त्या त्याच्या पूर्व सीमेकडे आहेत. त्या भारत, ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिक भूपट्टाच्या ऱ्हास सीमेवर आपल्याला दिसून येतात. यापैकी जावा सुमात्रा बेटाजवळील सुंदा गर्ता जी आहे ती सर्वात हिंदी महासागरातील जास्त खोलीची गर्ता आहे, जिची खोली 7450 मीटर एवढी आहे. आणि ओब गर्ता जी आहे ती गर्ता 6875 मीटर खोलीची आहे. या दखल घेण्यासारख्या हिंदी महासागरातल्या प्रमुख अशा गर्ता असलेल्या आपल्याला दिसून येतात. भूपट्ट हालचालीमुळे हे क्षेत्र भूकंपाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असलेलं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे या हिंदी महासागरामध्ये वेगवेगळे भूआकार जे आहेत ते भूआकार आढळत असलेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपण थांबूया.